राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे दरवर्षी नागपूरच्या रेशीम बागेत म्हणजेच संघ मुख्यालयात विजयादशमी उत्सव साजरा केला जातो। आता 100 वर्षात पदार्पण करत असलेल्या संघाची ही अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे। या दिवशी सर्वच संघाच्या प्रमुख कार्यालयात शस्त्रपूजन केलं जातं, शिस्तबद्ध पथसंचलनही केलं जातं। नागपुरातील विजयादशमी उत्सवाला मात्र एक वेगळं महत्त्व आहे, कारण संघातील सर्वोच्च पद असलेले सरसंघ चालक या मेळाव्यातून संघ स्वयंसेवकांना एक संदेश देत असतात। यातून पुढील वर्षभराचा कार्यक्रमही आखला जातो। देशासमोरील आव्हानं व त्याला सामोरं जाण्यासाठी करायच्या उपाययोजना या मेळाव्यातून सांगितल्या जातात, असं स्वयंसेवकांचं म्हणणं आहे। गेली 10 वर्ष झाली देशात संघ विचाराच्या भाजपची सत्ता आहे, मात्र तरीही आपल्या सरकारचं काही चुकत असेल तर त्यांचे कान धरण्यासही किंवा विजयादशमी सोहळ्याच्या माध्यमातून सरकारला जाहीररित्या कानमंत्र देण्यासही सरसंघ चालकांनी कधीही मागे पुढे पाहिलेलं नाहीये। मात्र ही कान उघडणी करताना त्यांची भाषा अतिशय मवळ व लेकी बोले सुने लागे अशा आशयाची असते। या वर्षीच्या विजयादशमी मेळाव्यात मात्र सरसंघ चालक डॉक्टर मोहन भागवत यांनी अतिशय आक्रमकपणे भूमिका मांडत संपूर्ण हिंदू समाजाला आक्रमक सक्षम होण्याचा कानमंत्र दिला आहे। काय आहे त्यामागील कारण जाणून घेऊयात मिशन पॉलिटिक्स मधून। नमस्कार, मी समीक्षा। बांगलादेशात काही दिवसांपासून निर्माण झालेल्या अस्थिरतेचा फटका तिथं असलेल्या भारतीयांना बसतोय। तेथील हिंदूंवर अनंत अत्याचार होत असल्याच्या बातम्या समोर येत आहेत, त्यात चिंताजनकही आहेत। याच बाबत सरसंघ चालक मोहन भागवत यांनी आपल्या विजयादशमीच्या भाषणात चिंता व्यक्त केली। मात्र केवळ चिंता व्यक्त करून ते थांबले नाहीत, तर हिंदूंना आता हा दुबळेपणा सोडा आणि संघटित व सशक्त व्हा असा संदेशच त्यांनी दिला आहे। बांगलादेशाप्रमाणेच भारतातही 2 धर्मांमध्ये 2 समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या घटना सातत्यानं घडतायत। त्यामागे राजकीय षडयंत्र असल्याचाही संशय येतो। याचा संदर्भ देतानाच सरसंघ चालक म्हणाले, घोडा, वाघ, हत्ती यांचा कधीच बळी दिला जात नाही, नेहमी दुर्बलांचाच बळी दिला जातो। सध्या हिंदूंवर हल्ले होणाऱ्या घटना घडतायत, अशा परिस्थितीत दुर्बल राहणं गुन्हा आहे। या परिस्थितीवर मात करण्यासाठी हिंदूंनी संघटित होऊन सशक्त होण्याची गरज आहे। दुर्बलांवर अन्याय अत्याचार करण्याची कट्टरपंथी प्रवृत्ती वारंवार डोकं वर काढत आहे, त्यामुळे आता दुर्बल राहणं गुन्हा आहे, असंघटित असणं अन्यायाला आमंत्रण देणं आहे। हिंदूंनी संघटित सशक्त राहिलं पाहिजे, हे आम्हाला करावंच लागेल, असं परखड मत, असा आक्रमक विचार मोहन भागवत यांनी मांडले। इस्रोचे माजी अध्यक्ष पद्मभूषण डॉक्टर के राधाकृष्णन यांच्या उपस्थितीत यंदा संघाचा विजयादशमी मेळावा झाला। त्याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हेही उपस्थित होते। या गृहमंत्र्यांच्या उपस्थितीत मोहन भागवत यांनी हिंदूंना सशक्त होण्याचा जो संदेश दिला आहे, त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे। अर्थात स्वतः फडणवीस हेही संघाचे स्वयंसेवकच आहेत, त्यामुळे सरसंघ चालकांच्या वक्तव्यावर काही बोलण्याची किंवा प्रतिक्रिया देण्याचं धाडस ते करूच शकत नाहीत। आपल्या बोलण्याचे समर्थन करताना भागवत यांनी अजून काही उदाहरणही दिली। आपल्या देशात गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत काही ठिकाणी दगडफेक झाली, अशा वेळी प्रशासन येऊन कारवाई करेलही, पण आपल्या लोकांच्या स्वतःच्या जीवांचे मालमत्ताचं संरक्षण करणं हा आपला अधिकार आहे। त्यासाठी हिंदू समाजानं सज्ज असलं पाहिजे। गुंडागर्दी कोणाचीही असो, त्याला क्षमा करणं योग्य नाही, असं सांगून भागवतांनी हिंदू समाजाला एक प्रकारे शस्त्र हाती घेण्याचा सल्ला दिलाय। असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही। भारतानं प्रगती करू नये असं चिंतणाऱ्या काही शक्ती आहेत, त्या आपल्या देशात अराजकता व द्वेष पसरवण्याचं काम करत आहेत। शिक्षण, वैचारिक माध्यम संस्थांना ताब्यात घेऊन विचारांची विकृती पसरवण्याचं काम हे करीत आहेत। लोकांमध्ये कायदा व्यवस्था, सत्ता, प्रशासनाविरुद्ध असंतोष पसरवण्याचं काम सुरू आहे। हा आपल्या समोर मोठा धोका असल्याचंही सरसंघ चालकांनी लक्षात वेधताना त्यांनी कोलकात्यातील महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेकडेही लक्ष वेधलं। भागवत म्हणाले, बांगलादेशात झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या आड तेथील हिंदू समाजावर वारंवार अत्याचार होतात, त्याची पुनरावृत्ती होत राहते। कोलकात्याची घटना अशीच लज्जास्पद आहे। या घटनेत कारवाई करण्यासाठी टोलवाटोलवी झाली, गुन्हेगार आणि राजकीय संस्थांची अभद्र युतीही झाली, असा गंभीर आरोपही त्यांनी केला। विरोधकांना मात्र भागवत हे भारत व बांगलादेशातील घटनांची तुलना करून हिंदू समाजाला चिथावणी देत असल्याचं वाटतं। महाराष्ट्रासह काही राज्यांच्या निवडणुका तोंडावर असल्याने व लोकसभेला गमावलेल्या हिंदू मतदार पुन्हा परत मिळवण्याच्या उद्देशाने सरसंघ चालकांकडून अशा आक्रमक विचारांची पेरणी केली जात असल्याचा आरोप संघविरोधी भूमिका घेणारे लोक करतायत। सरसंघ चालकांनी सांगितलेली धोक्याची घंटा खरी आहे की हिंदूंची मतं पुन्हा मिळवण्यासाठी रचलेली ही कहाणी आहे? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स मधून जरूर सांगा।